So dear student, the next point, abstract data type. So last lecture I told you about the primary data types, derived data types, because you know very well primary and derived, because we studied these two concepts, primary and derived data types, in first year. So the next one, that is user defined or abstract. So in second year we focused on classes, okay, because structure and union are the concept that are available in first year. So the class is the major concept in second year. Okay, so here the abstract data type, today's point is abstract data type, and that contains the concept that are classes, structure, union, enumeration. So abstract data type is also called as a user defined data types. As abstract data type is also called as a user defined data types. So what is the need of this abstract data type? What happen when we are making any application, any software, then it requires sometime a special kind of data type. Okay, means the data type that are already available, like integer, character, these are the primary. Even if the derived also are a pointer, okay, that are not enough, okay, to make that application great. Okay, so there are some limitations in that data type also. Okay, so to make that application, the requirement of the data type, okay, that are not available in built-in data types. So it's a programmer responsibility or the developer responsibility to implement, okay, his own data type. ओके, बघा काय आहे की जेव्हा आपण एखादं सॉफ्टवेअर बनवत असतो तेव्हा ते सॉफ्टवेअर बनवताना साहजिकच आपण काय करणार आहोत की जी डेटा टाईप्स लागतात, कारण सॉफ्टवेअर बनवल्यानंतर एखादं प्रोग्राम बनवल्यानंतर आपल्याला इनपुट करावं लागतं, त्यासाठी आपल्याला डेटा टाईप्स वापरावे लागतात, इंटीजर, कॅरेक्टर, म्हणजे ज्या प्रकारचा डेटा आपण इनपुट करतो रन झाल्यानंतर प्रोग्राम, ओके, त्यासाठी मग आपल्याला डेटा टाईप्स वापरावे लागतात. तर समजा तुम्ही एखादं ॲप्लिकेशन तयार करताय आणि त्या ॲप्लिकेशनसाठी तुम्हाला जे डेटा टाईप्स हवे आहेत, ओके, तशा प्रकारचे डेटा टाईप्स नाही आहेत. म्हणजे तुम्हाला हे इंटीजर, कॅरेक्टर याचा उपयोग करून ते एकत्र आणून तुम्हाला बनवावे लागतं असेल का तर असेल, ओके, हे नंतर एक स्पेसिफिक डेटा टाईप ती तुमची रिक्वायरमेंट पूर्ण करत नाही आहे, किंवा ते जरी वापरत असाल तर ते सॉफ्टवेअर खूप लेंदी बनतं, मोठं बनतं, आणि तुमच्या रिक्वायरमेंट त्या पूर्ण करत नसेल, तर साहजिकच तुम्हाला जे हवं आहे ते डेटा टाईप बनवावं लागतं. ही जबाबदारी आहे मग त्या प्रोग्रॅमरची. ओके, तर की त्या प्रकारचा डेटा टाईप ते बनवावं. ओके, म्हणजे काय आहे की ओके, मीन्स द प्रोग्रॅमर हॅज टू स्पेसिफाय how to store the values of the data, what are the operation that are meaningfully manipulates the variable of that kind of data, okay, amount of memory that required to store the variable. Okay, as example, okay, like if you want to work on a date, to add two dates or to get a specific date of the day, okay, or to knows day of the specific date. Okay, so to perform such kind of operation, okay, we have to create our own data type, and that is the way that is provided or that is available, that is abstract data type, or also called as a user defined data type. म्हणजेच काय बघा, तर तुम्हाला जर डेटा टाईप नसतील, जसं इंटीजर, कॅरेक्टर आहेत, पण ते सगळे फुलफिलमेंट आपलं रिक्वायरमेंट करू शकत नाहीत, मग तुम्हाला तुमच्या प्रकारचं डेटा टाईप करणं खूप गरजेचं असतं. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही काय ठरवू शकता, म्हणजे कुठल्या प्रकारचा तुम्हाला डेटा हवा आहे, कुठल्या प्रकारचे ऑपरेशन्स तुम्ही त्याच्यावरती करू शकताय, ओके, किती मेमरी लागणार त्यानुसार. ओके, हे जर सगळं तुम्हाला करायचं असेल, जसं एखादं एक्झाम्पल सांगायला गेलं तर डेट आहे, तुम्हाला डेट, स्पेसिफिक डेट कुठल्याही डेची हवी असेल, किंवा तुम्हाला 2 डेट ॲड करायचे आहे, इन द सेन्स आजच्या डेटमध्ये, ओके, आणखी काही दिवस तुम्हाला ॲड करून कुठला दिवस येईल त्या दिवशी डे असेल, डेट असेल कुठली येईल, हे जर तुम्हाला पाहायचं असेल, ओके, तर अशा प्रकारच्या गोष्टी जर तुम्हाला करायच्या असतील तर, कारण आपल्याकडे स्पेशली काही डेट नावाची कुठली डेटा टाईप नाही आहे. ओके, म्हणजे तुम्हाला जर तसा हा करायचा असेल, तर डेट जर तुम्हाला बनवायची असेल तर साहजिकच तुम्हाला काय करावं लागेल, इंटीजर टाईपची व्हेरिएबल घ्यावी लागतील 3.
काय इंटिजर टाईपची तुम्हाला 3 व्हेरिएबल लागतील. कुठलं DD, आणि वाय अशी 3 व्हेरिएबल घ्यावी लागतील आणि तिघांपासून तुम्हाला डेट बनवावी लागेल. बरोबर आहे का? तर तसं न करता तुम्हाला एकच काय करायचं आहे की एकदमच तुम्हाला हे द्यायचं आहे. तर अशासाठी म्हणून तुम्ही काय करू शकता, आपल्याला जो वे दिलेला आहे तो म्हणजे कोणता, ॲबस्ट्रॅक्ट डेटा टाईप किंवा त्याला आपण म्हणतो युजर डिफाईन्ड डेटा टाईप. म्हणजेच आपण काय करू शकतो, विथ द हेल्प ऑफ क्लास. क्लास हे जे फीचर आहे, हे क्लास इज ॲक्च्युअली ॲबस्ट्रॅक्ट डेटा टाईप और युजर डिफाईन्ड डेटा टाईप. सो इन C++, using this class concept, programmer or a user can define its own data type. It's operation associated with that specific data type. Means like the member function, variables that are required to your data type. बघा आपण काय करू शकतो, तर CPP मध्ये आपल्याला काय दिले आहे, तर क्लास हा कन्सेप्ट दिलेला आहे. तर ह्या क्लासचा उपयोग करून तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही डेटा टाईप बनवू शकता. जसं क्लास डेट असं बनवू शकता आणि ह्याच्या आतमध्ये म्हणजे कुठले डेटा मेंबर ते देऊ शकता आणि फंक्शन्स कोणते, म्हणजे जे फंक्शन्स जे तुम्हाला गरजेचे आहेत, म्हणजे तुम्हाला एक स्पेसिफिक डेट काढायचे आहेत तर ते तुम्हाला डेट आजच्या डेटमध्ये दुसरी नवीन डेट ॲड करून भविष्यातील डेट काढायची ती. तर अशा प्रकारे तुम्ही युजर डिफाईन्ड डेटा टाईप किंवा त्याला आपण ॲबस्ट्रॅक्ट डेटा टाईपचा उपयोग करून तुम्ही स्वतः एक डेटा टाईप्स बनवू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला हवे ते डेटा मेंबर देऊ शकता आणि मेंबर फंक्शन पण काय करू शकता, देऊ शकता. तर ह्यालाच म्हणायचं काय, तर ॲबस्ट्रॅक्ट डेटा टाईप जे क्लास असेल, हा जो कन्सेप्ट आहे हे खूप चांगलं एक्झाम्पल आहे कशाचं, ॲबस्ट्रॅक्ट और युजर डिफाईन्ड डेटा टाईप. आणि हे सुद्धा कन्सेप्ट आपण सेकंड इयरच्या फर्स्ट सेमिस्टरला आपण बघितलेलं आहे. क्लास म्हणजे काय आणि हेच म्हणजे ॲबस्ट्रॅक्ट डेटा टाईप. लक्षात ठेवा, हाच कन्सेप्ट इथे जो तुम्हाला सांगितलेला आहे हाच तोच कन्सेप्ट आहे, लक्षात ठेवा. आता त्याचे ॲडव्हान्टेज काय बघा, व्हॉट आर द ॲडव्हान्टेजेस ऑफ ॲबस्ट्रॅक्ट डेटा टाईप और युजर डिफाईन्ड डेटा टाईप. तर त्याचा फायदा हाच काही इनकॅप्सुलेशन. बघा यातला काही घेतो त्याशी बघायला गेलं तर बरेचसे आहेत ॲडव्हान्टेजेस. त्यातला एक आहे बघा इनकॅप्सुलेशन. सो व्हेन यू आर डेव्हलपिंग एनी abstract data type like class, so user doesn't require any technical details, how that abstract data type works. जेव्हा तुम्ही क्लास सारखं एखादं ॲबस्ट्रॅक्ट डेटा टाईप तयार करता तेव्हा तुम्हाला काही इंटरनल डेटाची गरज भासत नाही. म्हणजे तो डेटा मेंबर कुठं स्टोअर्ड होतो, कसा स्टोअर्ड होतो, ह्याची गरज भासत नाही. किंवा ऑपरेशन्स, मेंबर फंक्शन्स कशा प्रकारचे ऑपरेशन कशी करतो, ऑपरेशन्स तो मूव कसा होतो, कॉल कसे होतात त्याची गरज नाही. लक्षात ठेवा, तुम्हाला जे हवं आहे एक क्लास, त्याचं नाव जसं स्टूड समजा, हे त्याचं क्लासचं ॲबस्ट्रॅक्ट टाईपचं नाव आहे आणि आतमध्ये काय असेल ते डेटा मेंबर द्या, तुम्हाला ID द्या स्टुडंटचा, त्याचं नेम द्या, त्याचं इयर द्या आणि ऑपरेशन द्या, त्याचं काय असेल ते एक्झाम असेल, त्याचा रिझल्ट असेल, ही ऑपरेशन्स म्हणजे एक हा डेटा मेंबर आणि मेंबर फंक्शन. म्हणजे हे आपण सहजगत्या करू शकतो. तर ह्याच्यापेक्षा जास्त ही डेटा मेंबर कुठं स्टोअर्ड होतात, कशी स्टोअर्ड होतात किंवा ऑपरेशन कशी होतात त्याची काय गरज भासत नाही आपल्याला. तर इट इज अ सिम्पल वे, दॅट इज इनकॅप्सुलेशन. आणि हे एकत्र बांधणं जे आहे, म्हणजे क्लास केल्यानंतर क्लास जेव्हा तुम्ही तयार करताय त्या क्लासच्या ओपनिंग आणि क्लोजिंग कर्ली ब्रॅकेटच्या आतमध्ये जे डेटा मेंबर आणि मेंबर फंक्शन येणं, ह्यालाच काय म्हणायचं, इनकॅप्सुलेशन. So using the encapsulation we can implement any complex structure. Next one, flexibility. Flexibility means what? It is more efficient in a different situation also, and it is possible to use each in the situation where they are preferable. फ्लेक्झिबल म्हणजे काय बघा, फ्लेक्झिबल इन द सेन्स की तुम्ही जर डेटा टाईप बनवला एखादा ॲबस्ट्रॅक्ट डेटा टाईप, जसं तुम्हाला म्हटलं मी की कोणतं क्लास स्टूड हा तुम्ही बनवलात. तर हा क्लास स्टूड बनवल्यानंतर त्याला काय असं रिस्ट्रिक्शन्स नाही आहेत की तुम्ही तो एकदा बनवला तुम्ही एकदाच वापरायचा.
तर तो तुम्ही कितीही वेळ वापरू शकता आणि कितीही प्रोग्राम्समध्ये तुम्ही तो वापरू शकता. एकाच प्रोग्राममध्ये असं नाही, एकापेक्षाही जास्त प्रोग्राममध्ये तुम्ही तो काय करू शकता, त्याचा ऑब्जेक्ट म्हणजे त्याचा रेफरन्स तुम्ही घेऊ शकता. सो इट इज अ फ्लेक्झिबल ऑल्सो. ओके, डिफरंट सिच्युएशनला तुम्ही गरजेनुसार तुम्ही वापरू शकता. नेक्स्ट वन, इझी टू अंडरस्टँड अँड रियुजेबल कोड. क्लास कन्सेप्टमुळे घडते काय, ते समजायला खूप सोपं जातं. म्हणजे जसं ॲज अ एक्झाम्पल, जसं तुम्ही ॲज अ कॉलेजचं सॉफ्टवेअर बनवत असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही एक क्लास बनवू शकता, टीचर नावाचा क्लास टीचर बनवू शकता. तसंच लायब्ररी क्लास एक लायब्ररी पण बनवू शकता, बरोबर आहे का. क्लास एक स्टुडंट पण बनवू शकता. ओके, म्हणजे असे तुम्ही जे महत्त्वाचे घटक आहेत त्या सॉफ्टवेअरमधले त्याच्यानुसार तुम्ही त्याचे क्लासेस काय करू शकता, बनवू शकता. हा डेटा टाईप तुम्ही बनवू शकता. त्यामुळे समजायला सोपं पडतं की बाबा हा क्लास आहे टीचर, लायब्ररी हा क्लास आहे, स्टुडंट हा क्लास आहे, तुम्ही बनवायला सोपं पडतं. आणि रियुजेबल कोड आहे. रियुजेबल म्हणजे काय बघा, रियुजेबल म्हणजे तुम्ही एकदा बनवू शकता आणि कितीही वेळा वापरू शकता. रियुजेबल, जसं तुम्ही फर्स्ट सेमिस्टरला बऱ्याचशा गोष्टी समजून घेतला आहे, इनहेरिटन्स बघितला आहे, रियुजेबिलिटी पाहिलात. ओके, त्याचप्रकारे म्हणजे हे जे काही फीचर्स आहेत तेच इथं आपल्याला ॲडव्हान्टेजेस देतात, लक्षात ठेवा. जसं इथे इनकॅप्सुलेशन, फ्लेक्झिबिलिटी, यू कॅन अंडरस्टँड अँड रियुजेबल कोड. ओके, नेक्स्ट पॉईंट आहे बघा त्याच्यामधला काय, तर ॲबस्ट्रॅक्ट डेटा ऑब्जेक्ट. जसं आता आपण ॲक्च्युली जे बघितलं, तर हा जो कन्सेप्ट आहे ॲबस्ट्रॅक्ट डेटा टाईप, ॲबस्ट्रॅक्ट डेटा टाईपमध्ये आपण ॲक्च्युली पाहिलं कशाचा, तर क्लास या कन्सेप्टच्या विषयीच माहिती बघितली. ओके, क्लास या कन्सेप्टच्या विषयी आपण इथं पूर्ण माहिती बघितली. ओके, म्हणजे जे काही डेटा टाईप्स नाही आहेत, प्रीडिफाईंड डेटा टाईप्स आहेत, ते बऱ्याचशा वेळा सॉफ्टवेअर बनवताना आपल्याला की खूप तकलादू होतात, कमी पडतात आपल्याला वाटतात. म्हणून आपण तुम्हाला जशा हवेत तशा आपण बघू शकतो, तयार करू शकतो. त्यासाठी युजर डिफाईंड डेटा आपण कोणता वापरला, क्लास. सो दॅट इज ॲबस्ट्रॅक्ट डेटा टाईपमध्ये, ह्या कन्सेप्टमध्ये आपण बघितलं. आता इथे जे बघणार आहोत ॲबस्ट्रॅक्ट डेटा ऑब्जेक्ट. ॲबस्ट्रॅक्ट डेटा ऑब्जेक्ट म्हणजे काय, तर इथं आपण जे फोकस टाकणार तो कशावरती असणार आहे, ऑब्जेक्टवरती. कशावरती, ऑब्जेक्ट. म्हणजे वरती कन्सेप्ट आपण क्लास बघितला, साध्या सोप्या भाषेत तुम्हाला समजावं म्हटलं तर क्लास हा बघितला. आता बघतोय आपण कोणता कन्सेप्ट, ऑब्जेक्ट. ओके, ॲबस्ट्रॅक्ट डेटा ऑब्जेक्ट. ओके, हे कन्सेप्ट दोन्हीही आपले मागच्या सेमिस्टरला झालेले आहेत, क्लास आणि ऑब्जेक्ट. मी तेच फक्त थोडेसे वेगळ्या मार्गी तुम्हाला इथे ह्या याच्यामध्ये आहे, हे तुमच्या सिलेबसला अशा प्रकारे विचारले म्हणून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. ओके, ॲबस्ट्रॅक्ट डेटा ऑब्जेक्ट. आता ॲबस्ट्रॅक्ट डेटा ऑब्जेक्ट म्हणजे काय बघा. ओके, कारण हे माहिती आहे तुम्हाला, वन्स यू क्रिएट डेटा टाईप, once you create abstract data type, then using that, taking reference of that, you can create so many object. So data abstraction, so means what actually, data abstraction, this is also one of the feature that we studied in the last semester also. Okay, so data abstraction म्हणजे काय बघा, जे गरजेचं आहे, abstract म्हणजे जो भाग गरजेचा आहे तेवढाच तुम्हाला देणं. Data abstraction means it refers to providing only essential information to the outside the world and hiding their background details. Okay, that means to represent the needed information in a program without representing its details. Okay, so means data abstraction is a programming technique and that gives that it's separation of interface and implementation. Okay, like the example like TV बघा, आपण हे ॲक्च्युली बघितलं आहे पॉईंट हा, डेटा ॲबस्ट्रॅक्शन, सॉरी डेटा ॲबस्ट्रॅक्ट डेटा ऑब्जेक्ट और डेटा ॲबस्ट्रॅक्शन हे त्याला म्हणता येईल. ओके, तर जो ऑब्जेक्ट कन्सेप्ट आहे म्हणजे क्लास तुम्ही तयार केलात, समजा एक क्लास आहे EMP नावाचा क्लास केलात तुम्ही, आणि ओके हा क्लास काहीतरी तयार केलात, हा ओपनिंग आणि हा ओपनिंग ब्रॅकेट समजा एक क्लोजिंग क्ली ब्रॅकेट, डेटा मेंबर फंक्शन दिलात, आणि मेनमध्ये ओके, मेनमध्ये ओके, मेनच्या आतमध्ये, मेन ह्या फंक्शनच्या आतमध्ये इथे तुम्ही देत आहे काय, EMP, कारण ऑलरेडी तुम्ही तयार केला EMP E असं लिहित आहे. ओके, EMP E असं लिहित आहे. समजा तुम्ही मेनमध्ये काय लिहित आहे, मेनच्या आतमध्ये काय लिहित आहे, EMP आणि E असं लिहित आहे, समजा मेन एंड करत आहे. तर EMP साहजिकच हा क्लास आहे, हा क्लास आहे जो ऑलरेडी तुम्ही डिफाईन केला आहे, आणि E हा काय त्याचा असणार आहे, ऑब्जेक्ट आहे.
तर हा जो ह्याच प्रोसेसला म्हणायचं काय, ॲबस्ट्रॅक्ट डेटा ऑब्जेक्ट. म्हणजे हा जो ई आहे, हा ई जेव्हा तुम्ही वापरताय तेव्हा ई तुम्हाला EMPमध्ये जे काही ते सगळ्या गोष्टी तुम्हाला कशामध्ये मिळतात, ईमध्ये मिळतात. जेव्हा तुम्ही EMP हा क्लास स्पष्ट करताय तेव्हा त्या EMPच्या आतमध्ये त्या एम्प्लॉयचा ID असेल, त्याचं नेम असेल, त्याची सॅलरी असेल आणि ऑपरेशन्स काय तर असतील त्याच्या संदर्भानं. ओके, ऑपरेशन्स काय तर त्याच्या संदर्भानं असेल, म्हणजे किती डे तो प्रेझेंट आहे. ओके, बरीचशी काय त्याचे काय तर असतील. ओके, मेंबर फंक्शन्स असतील त्याचे, ऑपरेशन्स म्हणजे मेंबर फंक्शन्स. हे सगळे तुम्हाला जेव्हा तुम्ही EMPपासून ई तयार करताय तेव्हा त्या ईला हे सगळं मिळतं. आणि ह्यालाच म्हणायचं काय, ॲबस्ट्रॅक्ट डेटा ऑब्जेक्ट. ओके, म्हणजे ह्या EMPमध्ये काय आहे, त्याचे डेटा मेंबर कुठले, ते कसे स्टोअर्ड होतात, मेंबर फंक्शन्स कोणते, ते कसे काम करतात. ओके, ह्याची काही आपल्याला डिटेल्स बघायची गरज नाही. फक्त जेव्हा तुम्ही ई वापरताय तेव्हा त्या ईसोबत तुम्हाला सगळंच काही मिळतं, जे डिटेल्स आहेत ते मिळतं, तुम्हाला मिळतात. लक्षात ठेवा, म्हणजे इंटरनल्स काय आहे त्याच्या आतमधले डेटा मेंबर फंक्शन्स हे बघायची गरज भासत नाही, टोटली हाईड होतात. आणि तुम्हाला हवं आहे काय, ई हवं आहे. ओके, हा जो ऑब्जेक्ट तुम्हाला मिळतो. ओके, दॅट इज ॲक्च्युली ओके द डिफरन्स. ओके, दॅट इज द सेपरेशन बिटवीन इंटरफेस अँड इम्प्लिमेंटेशन. म्हणजे हा आहे ई, हा तुमचा इंटरफेस झाला. आणि इम्प्लिमेंटेशन काय, तुम्ही जो क्लास बनवला EMP नावाचा, हा तुमचा इम्प्लिमेंटेशन आहे. त्याच्या आतमध्ये डेटा मेंबर फंक्शन्स आहेत आणि इंटरफेस आपल्याला कामाला कोण लागतं, ई हा ऑब्जेक्ट लागतो. ई हा काय लागतो, ऑब्जेक्ट लागतो. आणि ह्याला आपण काय म्हणतो, इंटरफेस. जसं इथे एक्झाम्पल पण दिलं आहे बघा. ओके, TV. ओके, TV हा लक्षात ठेवा, TVचा उपयोग करतो आपण. TVचा उपयोग आपण कार्यक्रमाचं मनोरंजनासाठी वगैरे TVचा उपयोग करतो, माहिती मिळण्यासाठी आपण TVचा उपयोग करतो. तर साहजिकच आपण बघा काय करतो, TV जी काय आहे, ओके, टर्न ऑन करतो, ऑफ करतो, त्याचं चॅनल बदलतो, ॲडजस्ट करतो त्याचा व्हॉल्यूम. ओके, एक्सटर्नल कंपोनंट्स आपण ॲड करतो TVला, स्पीकर लावणं, ओके, DVD प्लेअर लावणं. ओके, अशा सगळ्या गोष्टी आपण करतो केबलचा उपयोग करून वगैरे. ओके, TVमध्ये सुद्धा काय होतं, केबल जे असते त्याचा उपयोग होतो आणि आपण काय असतील केबलचा उपयोग करून आपण वेगवेगळ्या प्रकारचे चॅनल्स बघतो. किंवा डिश असतील, डिशचा उपयोग करून TV आपल्याला चॅनल्स वेगवेगळ्या प्रकारचे दाखवतं. म्हणजे डिश जे आहे ते ॲटोमॅटिकली काय असेल, जे काही वेव्ज असतील त्याच्यामार्गे जे काही सिग्नल्स मिळतात ते सिग्नल्स मिळतात आणि त्याचं कन्व्हर्जन ते करतं आणि आपल्याला ते काय करतं, TVमध्ये आपल्याला ते दृश्य स्वरूपात दिसतं. मग हे कशा प्रकारे होतं, सिग्नल्स कसे कॅच करतं आणि आपल्याला दिसतं कसं, हे सगळं बॅकग्राऊंड डिटेल्स, इंटरनल्स आहेत. हे काय सगळे इंटरनल्स आहेत. किंवा तुम्ही चॅनल ॲडजस्ट करताय ते ॲटोमॅटिकली चॅनल्स कसे काय बदलतात, हे सगळे इंटरनल डिटेल्स आहेत. ओके, म्हणजे तुम्ही रिमोटचा उपयोग करताय आणि बटन प्रेस केल्यानंतर ॲटोमॅटिकली तुम्हाला TVमध्ये काय बदल्स होतात ते इंटरनली होतात. पण आपल्याला हवं काय, तर रिमोट हा आपल्यासाठी लक्षात ठेवा इंटरफेस झाला आणि TVमध्ये जे काय असेल, ही TV ही आपली ही इम्प्लिमेंटेशन झालं. मग आपल्याला हवं आहे काय, आपल्याला चॅनल बदलायचे आहेत, आपल्याला व्हॉल्यूम बदलायचं आहे, बरोबर आहे का. हे बदलायचं त्यासाठी आपण काय उपयोग करतो, तर रिमोटचा उपयोग करतो. दॅट इज अ इंटरफेस. हे आपण उपयोग करतो. जसं ऑब्जेक्ट आपण बघितला आत्ताच्या एक्झाम्पलमध्ये, मी जसं म्हटलं EMPचा ई हा ऑब्जेक्ट आहे आणि हा इंटरफेस आहे. लक्षात ठेवा, हा इंटरफेस आहे आपल्यासाठी. ओके, आणि जो क्लास लिहिला आहे तो इम्प्लिमेंटेशन आहे. तसंच इथं TV जे आहे हा समजा क्लास आहे आणि जे आपण रिमोट वापरतो, रिमोट हा आपल्यासाठी काय इंटरफेस आहे. म्हणजे रिमोटचा उपयोग करतो आणि आपण काय करतो, TVची चॅनल्स बदलणं असेल, ओके, किंवा त्याचा व्हॉल्यूम असेल, त्याचा कॉन्ट्रास्ट असेल, शार्पनेस असेल, ओके, तर बऱ्याचशा गोष्टी आपण बदलू शकतो. तर रिमोट हे आपल्यासाठी काय आहे, इंटरफेस आहे. लक्षात ठेवा, रिमोट हे आपल्यासाठी काय इंटरफेस आहे. तर आपण आपल्याला जे हवं आहे ते रिमोटचा उपयोग करून आपण बदलतो. तर इम्प्लिमेंटेशन जे आहे TVचं, जे TVच्या मागे TVमध्ये आतमध्ये काय काय घडतं, सर्किट काय असेल, ते कशा प्रकारचं ॲनालॉगचं डिजिटलचं ॲनालॉग होतं, ह्या गोष्टी आपण पाहत बसत नाही. ओके, व्हॉल्यूम वाढवताय, ॲटोमॅटिकली स्पीकरचा व्हॉल्यूम वाढतो. तर हे कसं वाढलं हे आपण बघत नाही, आपल्याला ऐकायला जास्त आलं, कमी झालं, दॅट्स इट. हे आपल्यासाठी गरजेचं. दॅट इज द रिमोट, दॅट इज द इंटरफेस. लक्षात ठेवा. तर आपण काय बघतो, तर इम्प्लिमेंटेशनचा विचार बघत नाही.
इम्प्लिमेंटेशनचा विचार आपण बघत नाही. आपल्याला इंटरफेस, इम्प्लिमेंटेशनचा आपण विचार बघत नाही. टी व्ही कशी बनलेली आहे बघत नाही. आपल्याला लागतो कोण? इंटरफेस लागतो, रिमोट लागतो, ते आपण पाहतो. ओके, सो लाईक दॅट इन C++ ऑल्सो, इन प्रोग्रॅमिंगमध्ये सुद्धा classes provide that great level of abstraction. So they provide sufficient public method, okay, to the outside world to play the functionality of the object and to manipulate the object. म्हणजे आपण जर बघितलं क्लासमध्ये तर तुम्हाला हे माहिती आहे, पब्लिक, प्रायव्हेट, प्रोटेक्टेड ह्या गोष्टी माहिती आहेत. ओके, त्याचा सुद्धा उपयोग होतो आणि आपण जे हवं आहे ते पुढं कुठल्या इतर क्लासला देऊ शकतो. ओके, त्याला देणं असेल की त्याच्यातून न देणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. लाईक दॅट इन C++मध्ये जर पाहायला गेलं तर इथं बघा, C++मध्ये तसे क्लासेस बनलेले आहेत. ह्याच एक्झाम्पल जर तुम्ही पाहायला गेलात, ह्या एक्झाम्पलमध्ये जर तुम्ही बघितलात, ओके, तर ह्या एक्झाम्पलमध्ये लक्षात ठेवा, हे जे सी आउट दिसतं, सी आउट हे काय आहे? ऑब्जेक्ट आहे. सी आउट हा काय आहे? ऑब्जेक्ट आहे, लक्षात ठेवा. तर ओ स्ट्रीम नावाचा क्लास आहे. ओ स्ट्रीम, त्याचं नाव काय बघा? ओ स्ट्रीम हे त्याचं नाव आहे. इथे पण दिलं आहे ते तुमच्या नोट्समध्ये पण बघा, इथं ओ स्ट्रीम नावाचा क्लास आहे. कोणता? ओ स्ट्रीम. ओके, हा क्लास आहे जो आउटपुटसाठी काम करतो, त्याचाच हा ऑब्जेक्ट आहे. सी आउट हा जो ऑब्जेक्ट आहे हा कशाचा आहे? ओ स्ट्रीमचा. सी आउट हा काय आहे? ऑब्जेक्ट आहे, आणि जो आउटपुटसाठी काम करतो, लक्षात ठेवा. म्हणजे आपल्याला गरजेचं काय? आउटपुटला काय तर दिसायचं आहे. म्हणजे जेव्हा प्रोग्राम रन होईल तेव्हा आपल्याला हा प्रोग्राम जेव्हा रन होईल तेव्हा आपल्याला काय दिसेल? हॅलो C++ असं स्क्रीनवरती दिसेल. आणि ते कोण प्रिंट करेल? आपल्याला सी आउट हे प्रिंट करेल. कोण प्रिंट करेल? ते सी आउट प्रिंट करेल. म्हणजे स्क्रीनवर दिसायचं आपल्याला, तर आपल्याला कोणाची गरज आहे? सी आउट या इंटरफेसची गरज आहे. पण ॲक्च्युली सी आउट कुठं तयार झालेला आहे? त्याचं इम्प्लिमेंटेशन काय आहे? हे ओ स्ट्रीम आहे. काय आहे? ओ स्ट्रीम आहे, लक्षात ठेवा. बघा, सी आउट आपल्याला आउटपुट प्रिंट करण्यासाठी गरजेचं आहे, दॅट इज अ इंटरफेस. आणि ह्याचं इम्प्लिमेंटेशन काय आहे? ओ स्ट्रीम, जिथं ॲक्च्युली त्याची व्याख्या लिहिलेली आहे. तर आपण हे बघतो का? ओ स्ट्रीम काय आहे, कसं आहे, याचं आपण पाहत बसत नाही. त्याचं इम्प्लिमेंटेशन काय? आपल्याला गरज कोणाची आहे? सी आउटची आपल्याला गरज आहे. आउटपुट प्रिंट होण्याची गरज आहे. त्यासाठी आपण काय वापरतो? सी आउट हे काय करतो आपण? वापरतो. हे लक्षात ठेवा. ओके, हाच फरक आहे इम्प्लिमेंटेशनचा आणि इंटरफेसचा. तर हे आपल्याला कोणी दिलं इथं? म्हणजे क्लासचा उपयोग करतो. जसं इथं ओ स्ट्रीम हा क्लास आहे आणि सी आउट हा काय त्याचा ऑब्जेक्ट आहे, लक्षात ठेवा. ओके, तर क्लासचा उपयोग करतो आणि आपण ॲब्स्ट्रॅक्ट डेटा टाईप बनवतो. ओके, युजर डिफाईन्ड डेटा टाईप बनवतो आणि ऑब्जेक्टचा उपयोग करतो आणि आपण काय करतो? या क्लासचा आपण ऑब्जेक्ट बनवतो, काही असेल तो, जसं EMPचा ई म्हटलं मी, आणि ईचा उपयोग आपण प्रोग्रॅमिंगमध्ये करत असतो. या ऑब्जेक्टचा उपयोग आपण करतो, जसं ई डॉट गेट व्हॅल्यू, ई डॉट शो व्हॅल्यू. म्हणजे कॉल करताना, फंक्शन कॉल करताना आपण या ऑब्जेक्टचा उपयोग करतो, म्हणून त्याला रन टाईम एंटिटी असं म्हणतात. जसं आपल्याला माहिती आहे की ओ स्ट्रीमचा उपयोग करतो आपण आणि सी आउट घेतो, तसाच आय स्ट्रीम आहे, त्याचा उपयोग कशासाठी करतो? सी इन हा त्याचा ऑब्जेक्ट आहे.